नमस्कार, मी तृप्ती हाऊसवाईफमध्ये आपलं परत खूप खूप स्वागत आहे. आज मी एकदम सोपी अशी आणि नवीन पद्धतीची रेसिपी शेअर करणार आहे. ही रेसिपी खूप कमी वेळामध्ये तुम्ही तयार करू शकता आणि हा नाश्ता अतिशय क्रिस्पी आणि टेस्टी असा आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी पोहे घेतलेले आहेत. आता हे आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून मिक्सरला बारीक फिरून घेऊयात. ह्याची पावडर तयार करून घ्यायची आहे. जास्त पण हे बारीक नाही करायचं, रवाळच ठेवायचं ह्याचं. आता मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये टाकूयात आपण अर्धा चमचा जिरे, लाल मिरची पावडर, ओवा, हिरवी मिरची टाकलेली आहे मी इथे कापून, अद्रक लसूणची पेस्ट आणि चवीपुरतं मीठ. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. इथे मी 2 मीडियम साईजचे बटाटे हे कुकरला 2 शिट्ट्या घेऊन मी उकडून घेतलेलं आहे आणि हे मी खिसून घेतलेलं आहे बारीक. हे पण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया आपण. ह्याच्यामध्ये टाकूयात कोथिंबीर मी बारीक कापून घेतलेली आहे, हे पण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. आता हे सगळं आपण मळून घ्यायचं आहे. हे पिठासारखं छान मळून घ्यायचं आहे आणि ह्याला आपण लागेल तसं ह्याच्यामध्ये पाणी घालून मळून घ्यायचं. हे सगळं आपण पोहे पाणी शोषून घेतात, त्याच्यामुळे लागेल तसं पाणी टाकायचं. आता हे 10 मिनटं आपण झाकून ठेवूया. 10 मिनटं झालेले आहेत. आता मी ह्याचा एक गोळा तयार करून घेते. अशा प्रकारे गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता ह्याची मी लाटी तयार करून घेणार आहे. चपातीला ज्याप्रमाणे आपण लाटी करतो त्याप्रमाणेच करून घ्यायची आहे आणि ही जाडसरच ठेवायची आपल्याला. आता ह्याच्या कडा आपण कापून घेऊयात साईडनी अशा प्रकारे आणि हे जे राहिलेले साईडचं जे पीठ आहे ते त्याच्यामध्ये मिक्स करून देऊया. आता ह्याचे आपण चौकोनी असे तुम्ही कसे पण पीस तयार करू शकता. मी इथे चौकोनी पीस तयार करून घेतलेले आहेत. हे अशा प्रकारे कट करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे तयार झालेला आहे. अशाच प्रकारे मी बाकीचं पण तयार करून घेते पीस. अशा प्रकारे पीस तयार करून घेतलेलं आहे. कढईमध्ये तेल तापत ठेवूया आपण इथे. तेल छान गरम झाल्यानंतर आपण जे पीस तयार केलेले होते ते ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आपल्याला. हे याच्यामध्ये एक एक करून टाकून घ्यायचं आहे. 5 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आता हे कसे फुगू लागलेले आहेत. छान फुगलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता ह्याला जरासा गोल्डन कलर आल्यानंतर आपण हे एक एक करून असं पलटून घ्यायचं आहे. छान गोल्डन कलर आला पाहिजे ह्याला. तुम्ही बघू शकता छान आपलं तळलं गेलेलं आहे. तयार आहे आपला क्रिस्पी क्रंची नाश्ता. खायला पण अतिशय खूप टेस्टी आणि चव पण खूप छान लागते. लहान मुलांना तर खूप आवडेल. तुम्ही ट्राय करून बघा. आणि हे टोमॅटो सॉससोबत खायला खूप छान लागतं. तुम्ही कशासोबत चटणीसोबत पण हे खाऊ शकता. तुम्हाला मी इथे एक पीस हा तोडून दाखवते. बघा हे पूर्ण असं फुगलेलं पण आहे आणि आतून असा थोडासा मऊपणा पण आलेला आहे. नक्की ट्राय करून बघा तुम्ही. आजची माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत थँक्यू.